येथे सगळ्या भक्तांनी देवळाच्या उजव्या वटेचा वापर करतो. आणि अळबना वाठारातल्या निवृत्ती भक्तांनी देवळाच्या फाटल्यान आशिल्ली दर्शन रांग वापरची. देवळात प्रवेश करतना दोन भक्तांनी देवळाचे उजवे वटेन आशिल्ली सपना वापरची, जाल्यार हेर भक्तांनी देवळाची दावे वटेन आशिल्ली सपना वापरची. देवळाची सगळ्याच दर्शन करपाची संद मेळटली. देखून भावना करची. वाहतूक उबे रावन सगळ्यांनी जीव भरून शिस्तबद्ध रावचे. महाराष्ट्रात राम विकसित जावन वचचे न्हय. देवळात दर्शन करे उपरांत सभा मंडपात भक्तांक रावपाक थंय बंदी आसा. देवळाच्या वाठारात बसप आनी न्हिदप हाचेर थंय बंदी आसा. रातच्यान 2 वरां उपरांत असलेल्या मार्गान मुखेल देवळात येवपी सगळ्या भक्तांनी मुंबई देवळा लागसल्ल्या तटबंदीतल्यान गोष्टी रस्तो वापरचो. मुखेल रस्तो फकत 2 भक्तांखातीर उक्तो आसतलो. गोंय पुलीस 2 भक्तांची पवित्र स्नानाची सुवात आनी सुरक्षेची खात्री जाता. सगळ्या 2 भक्तांनी गोलकोंडा कांय वर्षी रस्त्याचो उपेग करून रातच्या वेळार तळयेत पवित्र न्हाण करचे. फकत 2 भक्तांनी मध्यम रात्रीपर्यंत तळयेच्या वाठारात प्रवेश करचो. हेर भक्तांक प्रवेश करपाक बंदी आसा. तळयेत झाल्या उपरांत 2 भक्तांनी मुखार आशिल्ल्या कसं घेतलं आणि तेजेर स्टॉल म्हणजे ती म्हाका दिसता फक्त 1 मीटरूच उरलेल्या लोकां खातीर. Other road is also there. So these people will go and on the other road, parallel road is चेंज कर. so it's what markings are also there. पेंटन ते तू झोन 1 झोन 2 ते घालता म्हणजे ते 2 रस्ते ते भितर जॉईंट कनेक्ट जाला तर वयल्यान येता तो ओवर आरबीएल बँक कोणतो आरबीएल बँक हां असो Oh, this for zone party. हां चल बँक वाव. येस बस हां हो हे अजून हे कित्याक दवरलाय ते चिराबी रोड तर कित्याक थंय दवरला जाय. इंटरनल सगळं तो फुडलं इंटरनल फुडलं ते फुडलं इंटरनल हो बघ सध्या तरी चिरे काढून तेवढे रोड आहे. पानं मसाला तर कम्प्लीट कर. पार्टी घेतलं सर. पण ती स्पेस मेळटली मीटर बर स्पेस बेश्टी मीटर जाता. Tali also sir, lighting, holding area and tali. खालती बस चतरा कावड्याचं शिफ्ट रवी ओके म्हणलं फोटो तुला करा आता उदय सारखं उदय Holding area.
केस क्लियर केलं हांगा तुम्ही फक्त लोकांक होल्ड करून दवरा स्टॅगर्ड रिलीज जातले डाऊन कितले म्हणटात आता 20,000 चड आसा ऐसे आ यार इस तरफ आ जा आता रजिस्टर पुढे आहे पुढे आहे अध्यक्ष पुढे या म्हणतो हय करता ते आता आता तुम्ही मॉक ड्रिल करताना खंय ना ताका तो टायम वयतलो क्रिएट करतले आनी मागीर ते करता लोकांक कंटेंट दवरता सायडीक करतले लोकांक हाडून पंकज आला की 8:30 मागचे चॅनल सिस्टम केले की एका चॅनल सिनियर ऑफिसर एका चॅनल जाऊन फक्त मोजकेच कॉन्फिडेन्शियल ऐकू शकतात बाकीचे झोन टू झोन इन्स्ट्रक्शन कन्वे करू शकतात उगवू शकतात प्रत्येक झोनल ऑफिसर आपापल्या ऑफिसर असतात ही प्रोविजन्स आणि रिअल टाईम इन्स्ट्रक्शन चार लोकेशनकडनं डिफरंट होते म्हणजे जे सिच्युएशन डिमांड करतात तसे तुम्ही इन्स्ट्रक्शन त्याच्यानं रिले करा हांगा जर काही सिच्युएशन जाणार ते तुम्ही रिले करा देवळाकडे जर गर्दी झाल्या जाल्यार तुम्ही इन्स्ट्रक्शन सेपरेट करा तळयेकडे जर वेगळी सिच्युएशन आलं तर त्याच्यान इन्स्ट्रक्शन सेपरेट करा चलो कितें जालें ती बॅरिकेड होती कारण हय ते शुभम आनी पी आय दोगूय जाण पळया प्रॅक्टीस शुभम और पी आई लेट देम के साथ डिस्कस करने दो और लेट देम टेक द डिसीजन बिकॉज दे डोंट नो बेटर वेरी वेल दैट्स व्हाई देखा दोगा किती कामा ते बदल दो Hello, check test 1. Hello, check test 1 2. कृपया पोलिसांनी दिलेल्या वा केलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे सर्व भाविकांनी होमकुंड परिसरात गर्दी करू नये व पोलिसांनी केलेल्या सूचनांचे चला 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 भाविकांच्या सहकार्यासाठी मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूस काम काढलं होमकुंड परिसरासमोर पोलीस कमांड आणि कंट्रोल सेंटर आहे जत्रेच्या सर्व हालचालींवर तिथे नजर ठेवली जात आहे ठरवलेल्या खर्चासाठी आणि होमसाठी होमकुंड परिसरात निश्चित पर्सनल बूथ तैनात करण्यात आले आहे ना अजून टाइम आहे जेवण गेलं तरी देखील